श्रीलक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। युवा नेते उद्योजक विशाल परब आपल्या मूळ गावी वाडोसला गणपतीत 11 दिवस न चुकता सहकुटुंब येत असतात। आपल्या कुटुंबातील सर्वांसोबत गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यात ते साजरा करतात। या त्यांच्या सौभाग्यवती वेदिका, मुलगी भार्गवी, मुलगा विराज हे सगळे गणपती उत्सवात रममाण होतात। पाहूयात। गणपतीचं उद्या 11वा दिवस आहे, आज 10वा दिवस आहे। उद्या जवळजवळ गणपती कोकणातील उत्सव संपतोय। मी आहे भाजपचे महाराष्ट्राचे युवा नेते आणि युवा उद्योजक विशाल परब यांच्या घरी। आज पूजा आहे आणि सगळं कुटुंब त्यांचं अतिशय गणेश उत्सवामध्ये रममाण झालेलं पाहायला मिळतं। पत्नी आहेत, आई वडील सगळे नातेवाईक पाहायला मिळतात। आपण विशालजी यांच्याकडे जातोय वेळात वेळ काढून आणि तो पण कुटुंबियांसाठी वेळ देतात। 10 दिवस आज झालेत, 11 दिवस कसा असतो उत्सव गणपतीचा तुमचा? गेले कित्येक वर्ष आम्ही जो उत्सव आहे तो आम्ही ह्या घरामध्येच करतोय आणि गेले कित्येक वर्षाचा प्रोग्राम हा अशा थाटामाटातच केला जातो। विशेष करून गेले 3 वर्ष कोविडचा काळ होता आणि त्याच्यानंतरचा हा 4था वर्ष आहे। हा आगळा वेगळा गणपती ह्या वर्षीचा झालाय, कारण कोविडच्या काळामध्ये नैराश्याचं वातावरण होतं, संपूर्ण परिस्थिती गंभीर होती, पण परमेश्वराने आणि गणपतीरायाने हे सगळी रोगराई या सिंधुदुर्गात, कोकणात आणि या पूर्ण जगामधली घालवलेली आहे। त्यामुळे गणपतीरायाला आम्ही साकडं घालतोय की येणारा काळ हा असाच जावो आणि आमचं सगळं कुटुंब असं सुखी व्हावं। तसंच कुटुंबासोबत पूर्ण आमच्या या संपूर्ण जीवनसृष्टीवरती चांगले दिवस यावत, सगळ्या प्रत्येक व्यक्तीचे चांगले दिवस यावत, एवढंच मी परमेश्वराकडे आराधना करतो। वहिनी आहेत, वहिनी खरं तर साहेब बिझी असतात, पूर्ण देशात फिरत असताना कसा टाइम स्पेंड करतात हे 11 दिवसाचे आणि तुम्ही कसा वेळ देता, कसा हा सण साजरा करताय? वर्षातले 365 दिवस हे नेहमी आपल्या कामातच व्यस्त असतात, पण गणेश चतुर्थीचे 11 दिवस हे गणेशासाठीच ठेवलेले आहेत ते, आणि ते खास दिवस आहेत, त्यामुळे त्यात कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जात नाही। मुलं असतील किंवा मुलं, कुटुंब, फॅमिली, पूजा पाठ ह्याच्यासाठी पूर्णपणे 100% वेळ दिला जातो आणि आम्ही त्यात समाधानी आहोत। आज पूजा होती दिवसभरामध्ये, आज दिवसभरात पूजा होती आणि पुऱ्या 365 दिवसांमध्ये हे 10 दिवस असे आहेत की आम्हाला त्याच्यातली पूर्णपणे वेळ भेटला जातो आणि त्याचे आम्ही शतशः ऋणी आहोत गणेशाचे। हा सगळा टाइम स्पेंड करत असताना तुमचे फोटो व्हायरल झाले की जमिनीवर बसून जेवण, आणि तो पण कुटुंब असतात, विशेषतः मित्र परिवार प्रितेश रावळ पाहायला मिळाला, काय सांगाल? मी गेले गणपतीचे 11 दिवस हे मी माझ्या कुटुंबासोबत, तसंच पूर्ण सिंधुदुर्गामध्ये मला वाटतं अनेक गणपती पाहतोय माझ्या मित्रमंडळी आणि कार्यकर्त्यांचे। हे पाहत असताना आज काही मित्रमंडळी, मला वाटतं आजच काही गोष्टी जाहीर झाल्यानंतर मित्रमंडळी चर्चा विनिमय आणि गणपतीचं दर्शनासाठी आले होते। त्यामुळे आज माझी सवय आहे की मी कोणीही मोठा नसून मी सर्वसामान्य घरातीलच एक व्यक्ती आहे आणि मला केव्हाही लाज वाटत नाही। मी कुठेही, तुम्ही सांगा कुठल्या टपरीवर सांगा, माझी त्या ठिकाणी बसण्याची क्षमता असते। त्यामुळे मी माझे मित्रमंडळी जो असेल त्याला मी त्याचा होकाराला होकार मी देत असतो। विशालचे वडील आहेत, पूर्वीचा गणपती म्हणजे तुम्ही त्यावेळेची फार गरीब परिस्थिती होती आणि आता 3 मुलगे, सुना, नातवंड याच्यासोबत जी चतुर्थी उत्सव साजरा करतात, काय फरक आहे आणि कसा आनंद होतोय? जसं पूर्वी करत होतो त्यापेक्षा आता ही मुलं ज्यादा करतात, गणपतीचा उत्सव जोरात साजरा करतात, पूजा असते आणि सर्व मुलं एकत्र येऊन गोविंदाने नांदतात। आई काय सांगाल, आता गुत्रावळ वाढली आहे, संख्या पण भरपूर वाढली आहेत, मुलं आहेत सगळे, 11 दिवस कसा आनंदात गेला? खूप आनंदात, लहान मुलांमुळे खूपच आनंद वाटतो, खूप मस्ती करतात, फटाके लावतात, त्याच्यामुळे 11 दिवस कधी झाले कळतच नाही। विकास कसे एन्जॉय करतात तुम्ही तिन्ही भाऊ आणि सगळे परिवार? गणपतीचे सगळं कुटुंब एकत्र येऊन नांदतात, त्यात खूप समाधान वाटतं आणि त्यामुळे पूर्ण वर्ष आमचे एकत्र गेलेलं एक समाधान मनामध्ये राहत। वहिनी आहेत, वहिनी तुमची पहिली चतुर्थी असेल ह्या घरामध्ये, कसा आनंद होतोय?
खूप जास्तच, आणि ही सगळी एकत्र येतो आम्ही गणपतीतले हे 11 दिवस. तर आम्ही खूप आनंदाने आणि गुण्यागोविंदाने एकत्र राहून साजरा करतो हा उत्सव. सासरे विशालजीचे सासरे आहेत. काय सांगाल मुलीचा सुखद परिवार बघून कसा आनंद होतोय? मला एवढा आनंद होतोय की अप्रतिम. म्हणजे विशालचे जे काही गुण आहेत लीनतेचे, आणि त्याचं हे सगळं प्रतीक आहे. जे आज ते नावलौकिक होते कुठे. एकदा त्यांनी एक BMW आली होती, आणली होती, नवीनच कोरी गाडी होती, आणि एका कार्यक्रमाला जात होते आणि एक वाटेक एक मागासवर्गीयाने हात दाखवला. त्या ग्रस्तांनी गाडी थांबवली, तिला त्या कार्यक्रमाला घेऊन गेले. एवढे लीनतेचे स्वभाव आहे आणि त्याचं हे प्रतीक आहे असं मला वाटतंय. आणि त्याला माझ्या मुलीची पूर्ण साथ आहे. मुलीची साथ आहे म्हणताय तुम्ही. कशा समाधानी आहात विशेषतः 11 दिवसाच्या गणेशोत्सवामध्ये? भरपूर समाधान आहे. ह्या 11 दिवस इतके समाधानीचे आहेत की कितीही गरीब माणूस असू दे, ह्या 11 दिवसात तो भयंकर समाधानी असतो. जिल्हाध्यक्ष तुमचे मित्र आहेत प्रभाकरजी, आणि फार जुन्यापासून मित्र आहेत. तुम्ही पण निवडून आलेला होता आणि त्यांच्याबरोबर ऋणानुबंध आहेत. कशी जी त्यांची उंची गाठण्याची स्थिती आहे, कसं कौतुक करायला, आणि त्यांच्याकडे तुम्ही किती वर्ष गणपती लागताय? आणि आज लहानपणापासून आम्ही शाळेत एकत्रच एका वर्गात शिकलो. त्यांचं मूळ घर तिकडे आमच्या एका वाडीवर होतं आणि आमचे घरगुती संबंध म्हणजे एक परिवारच आहे आज आमचा आणि त्यांचा. कुठचाही जर कार्यक्रम असेल इथे तर मी आल्याशिवाय तो कार्यक्रम होत नाही अशा पद्धतीचा, आणि आमच्या घरी गणपती आणि बघितल्याशिवाय कुठचाही कार्यक्रम होत नाही अशा पद्धतीने. आणि त्यांची मुलं ही खूप मोठ्या विचाराची आहेत. त्यांनी आज जो काय आपल्या जीवनामध्ये जे काय उंची गाठली आहे ती वडील आहेत, त्यांची आई आहे आणि हे सगळे परिवार त्यांचा आहे. त्यांची साथ असल्यामुळे ती उंची गाठू शकलेत. आज ह्या ठिकाणी सुद्धा मला जिल्हा परिषद सदस्य किंवा आज जी पदं मिळाली त्याच्यामध्ये ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. सगळ्या पदामध्ये प्रभाकर परब माझ्या इलेक्शनमध्ये किंवा इतर कार्यक्रम जे असतात कार्यक्रम आम्ही घेतो त्याच्यामध्ये वेळोवेळी मला मित्र या नात्याने सहकार्य करतात. आणि हा असा परिवार आम्हाला एक गावामध्ये एक व्यक्तिमत्व, चांगलं व्यक्तिमत्व आहे. गावातील कुठच्याही कार्यक्रमाला मदत करणे, विशाल परब असतील या इथल्या तरुण मंडळांना किंवा तरुण जे काय युवक आहेत त्यांना एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करतात. आणि ह्या जिल्ह्यामध्ये त्यांचं जे काय आज चाललेलं आहे ते एक त्यांना उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो असं मी गणेशाचरणी सांगून माझे 2 शब्द पुरे. काय सांगाल गणपतीला भजनाची आवड आहे तुम्हाला? भजन कधी केलंय बसून? 100% आमचा हा जो आज योगायोगाने मेळ आलाय हा आम्ही लहान असल्यापासून माझा घरचा मेळ आहे. आणि आम्ही लहान असल्यापासून इथे काही शिकलो. आणि आमचं राणे कुटुंबीय म्हणून आहे, या कुटुंबाने आम्हाला बरंच काय दिलं. त्याच्यापैकी आज आम्ही किती जरी मोठे झालो तरी ह्या कुटुंबाला आम्ही विसरू शकत नाही, माझ्या मंडळाला विसरू शकत नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात, देशात मी फिरत असताना माझ्या मंडळाला मी पहिलं प्राधान्य आणि माझी माणसं म्हणून पाहिलं जातं. योगायोगाने आपण सुद्धा कॅमेऱ्याच्या दृष्टीने बघू शकतो. वहिनी तुमच्याकडे येतोय. खरं तर बाप्पाला साकडं घातलं जातं. आज पूजा आहे तुमच्याकडे, उद्या विसर्जन होईल. काय साकडं घातलंय खरं तर बाप्पासाठी? बाप्पाला साकडं मी 100% घातलंय, पण ते मी आज तसं दाखवणार नाही आणि तुम्हाला सांगूही शकत नाही, कारण तुम्ही लाईव्ह आहात. जे काय आहे ते जसं पुढच्या वर्षी 2024 मध्ये जेव्हा ते सत्यात उतरेल तेव्हा मी स्वतः तुम्हाला लाईव्ह रिपोर्ट देईन याचा. परंतु हे सगळं एन्जॉयमेंट असेल उद्या 11 दिवसानंतर जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या घरी सावंतवाडीतला सगळं कसं मिस करता येईल? नाही, त्यावेळी मात्र ह्याच्यातला एक प्रत्येक क्षण आम्ही एवढा मिस करू की तिथे ते पहिले जसे इथे 11 दिवस सुखात घालवले त्याच्या पुढचे 11 दिवस आम्हाला ते या आठवणुकीचे आणि ते सुखाचे अश्रू डोळ्यात येतील, कारण हे दिवस पुन्हा तिथे भेटणार नाही, ते पुढच्या वर्षी. मुलं म्हणतात पुन्हा जाऊया घरी, मुलं म्हणतात पुन्हा जाऊया घरी, पण शिक्षण, उद्योगधंदा ह्या सगळ्यांचा विचार करता आपण ते 11 दिवसाचा तो तेवढाच टाइम पिरियड तिथेच थांबून पुढच्या गतीला आपण चालना दिली पाहिजे. नाही तर आयुष्य आहे हे फक्त पूजापाठ करून होत नाही. पुढे आयुष्याला उद्योगधंदा करण्यासाठी माणसाने बाहेर जाऊन परिश्रम केले तरच पुढचे गतिमान होतं आयुष्य. मग ह्या सगळ्याचा विचार करतात ते 11 दिवस झाल्यानंतर पुढच्या उद्योगाचा विचार करून आपल्याला गतिमान व्हावं लागतं. त्या पद्धतीत पुढचं आयुष्य व्यतीत करतो. बाप्पा जो आहे साकडे तुम्ही घातलेले आहे, कसं असेल विसर्जनाचं आणि कसे सहभागी? विसर्जन हे सालाभरताप्रमाणे होईल आणि चांगल्या प्रकारे होईल. थोडंसं मंडळ पण आमचं आलेलं आहे, या मंडळाचं सुद्धा आपण एक शो घ्यावा, एक त्यांचा स्वर तुम्ही व्हिडिओ कॅप्चर करा. हे सगळे आपल्यासोबत जे विशाल परब आहे सगळे कुटुंबीय महाराष्ट्रात एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत चालली असताना विशाल परब हे जरी महाराष्ट्रात फिरत असले, उद्योग क्षेत्रात मोठे होत असले तर त्याने आपलं घर जे आहे विसरलं नाही. कारण त्याचे सावंतवाडीमध्ये स्वतःची वास्तू उभी केल्यानंतर आजही त्यांचे वडील आणि त्यांचे 3 भाऊ, त्यांच्या बहिणी, पत्नी आणि सगळे कुटुंबे अनेक वर्ष एकत्र कुटुंब पद्धतीने हा गणेशोत्सव साजरा करताना पाहायला मिळतात. कॅमेरामन
वेदांत भरतके सरकार कोकण थोडंसं व्हिडिओ वाढोस. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.